महिला कुलगुरू म्हणून माझी निवड झाली. माझी कार्यक्षमता, माझं घीचर, माझी तळमळ याचं कौतुक. माझ्या नावामागे अनेक विशेषणे जोडली आहेत. हुशार, बुद्धिमान, नीतिमान प्राचार्य, चारित्र्य संपन्न यस, आहेच मी चारित्र्य संपन्न. कारण आपल्या समाजात चारित्र्य संपन्न म्हणून घेण्यासाठी जे जे काही पुरेसं असत ते सगळे माझ्याकडे. पण नीतिमान खरंच आहे मी? नीतिमान स्वतःला फसवत नाहीये, स्वतःशी खोट बोलत आहे. पद्मनाभांच्या खोलीतून जेव्हा जेव्हा मुलगे बाहेर पडायचे तेव्हा माऊ लढायचं माझं. वारणानगरला मी जेव्हा जेव्हा जायचे तेव्हा केवळ त्यांच्या ओढीन खरी येताना ठरवायचे की यस यस या वेळेला नाही हरवायचं स्वतःला. मी काही पाप करत नाही, मी कुणाला फसवतही नाही, इथं कुणाच्याही असहायतेचा फायदा घेणार नाही. मी मन मागे ते देणारे आणि शरीर मागे ते देणारे. एसटीच्या आधी नाशिक 100 मैल वेगानं माझं मन पोहोचलं असायचं त्यांच्या कुशीत विरघळण्यासाठी, कापरासारखं जळण्यासाठी. मी आधी तिथे दार कोठं व्हायचे, दार उघडलं जायचं, दारात पद्मला दमयंती तुझं अभिनंदन. अगं आता तरी आयुष्याची सुरुवात कर. दमयंती अगं हेच सांगते मी. अगं माझ्या एकटेपणात सुद्धा मला या चित्रांचा आधार वाटायचा. मग मला नंतर वाटायला लागलं की हे मला आतून वाटते म्हणून मी चित्र काढतोय की कशापासून तरी लपण्याची जागा म्हणून. दमयंती मी बघतोय की सध्या तू कामाचा वगैरे अतिशय काढून घेतली. अगं नवे नवे कामं तू जबाबदारी स्वीकारलीस, त्याचं व्यसन लागले तुला. दमयंती अगं स्वतःसाठी जा, बघ मी अजंठाला चालली सहज चल माझ्याबरोबर. नाही म्हटलं एकटे चालला एकटे चालला. दमयंती अगं हे सांगतोय मी तुला, अगं तू एकटी असण्याचा जगाला काहीही अर्थ लावते. तुला माहित असायला पाहिजे यू रिस्पेक्ट युअर सेल्फ, वी बोथ रिस्पेक्ट इच अदर. दमयंती अगं माणसानं संयम बाळगावा तो हे ठामपणाने, आणि समर्पितांचं झालं ना तर ते सुद्धा अगदी ठामपणा द्यावा. नाही लागाचा सैन्य आणि नाही लागाचं समर्पण दोन्हीमध्ये अपमानच असतो. सो दमयंती यू रिस्पेक्ट युअर सेल्फ. पाऊल पुढे पडायचं आणि मग लक्षात घ्यायचं पद्मना भेटते नाहीये. शेकडो हजारो डोळे आमच्याकडे बघत असायचे. कॉलेजचे सोनी सर, कॉलेजची मुलं, कॉलेजचा वॉचमन, पेपरवाला, दूधवाला, माझ्या बहिणीच्या सासरची माणसं, आणि मग नाही आणि मग असं म्हणायचं की नको हे सगळं. नंतर तर कॉलेजच्या मुलांमध्ये सुद्धा शी मॅडम म्हणून परीक्षेच्या आधी पाया पडणाऱ्या मुलांना अरे अरे माझा देव करू नका म्हणून त्यांचे खांदे धरून उठवताना नकळत माझे हात त्यांच्या खांद्यामध्ये आवडले जायचे. आधार म्हणून त्यांना पोटाशी घेताना, बेस्ट ऑफ लकचा हात हातात घेताना शी आणि तरीही मी नीतिमान इथं खोटं वागा चालत, खोटं वावरा इथं चालत. फक्त अब्रू नावाचं जे काचेचं भांड आहे ना ते मात्र नका, ते अभंग आहे म्हणजे तुम्ही नीतिमान आहे. आणि हो म्हणजे मी नीतिमान. समजा उद्या हे मी जाहीरपणे बोलले तर माझ्यातली कार्यक्षमता, माझं विजय, माझ्यातली उत्तम शिक्षिका क्षणार्थात माती बोलतोय. आणि मग मी उरे फक्त एक हलक्या चारित्र्याची बाई. आपल्या चारित्र्याच्या पाण्यात तिरोधो वजन असतं गोष्टी. खरं तर झालं झालं त्याचा
ऑप्शन ला टाकून पास होता येतो. मला मार्क्स द्यायचे झाले ना तर 35% देता येईल, पास व्हायला पुरतात तेवढे. 65% नाही मिळाले हे कोणी बघत असेल, पण तरीही मी निधी मारते. चल अग माझा सत्कार आहे, कॉलेजची मुलं फुलं आणि हार घेऊन माझ्या अभिनंदनाची वाट पाहत आहेत. चल तर मग.